हरे कृष्णा सगळ्यांना. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला चौथा अध्याय. अध्यायाचं नाव आहे ज्ञानयोग, ज्ञानाचा योग. पण अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा सगळ्यांना. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला चौथा अध्याय ज्ञानयोग. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण रोजप्रमाणे श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकतो आहोत, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सर्व कृष्ण सेवक ज्यांच्यामुळे आपला हा 18 दिवसाचा जो उपक्रम आहे किंवा 18 दिवसाचा ऑनलाईन भगवद्गीतेचा जो आहे तो उत्तम पद्धतीने सुरू आहे, कुठल्याही अडथळ्याशिवाय सुरू आहे. तर अशा सर्व कृष्ण सेवकांना वंदन करून आपण पुढे जाऊया. रोजप्रमाणे माझा प्रश्न आहे, आपण काल काय पाहिलं? हरे कृष्ण. कोणाला आठवतंय काल आपण काय शिकलो? काही रोहिणी माताजी हरे कृष्णा बोला. तृतीय अध्याय केला आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा बोला. हा, तृतीय अध्याय केला आपण काल. तर आपल्याला संयम वाढवायचा आहे. आपली इंद्रिय आणि आपली ज्ञानेंद्रिय संयमित ठेवायची आहेत. आपण कोण आहे हे विसरून आपण भगवंताची सेवा करायची आहे. आणि आपण निष्कर्म काम करायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. खूप छान. विलियम प्रभूजींनी पण चॅट बॉक्स मध्ये आन्सर केलेलं आहे. त्यांनी पण खूप छान उत्तर दिलं आहे की विहित कर्म करायचं आहे. त्याच्यानंतर त्याग चक्र आपण काल पाहिलं. आणि त्याच्यानंतर आपण 3 गुणांनी आपण कसं आपलं सेन्सेस, जसं आता तुम्ही सांगितलं की इंद्रियांना नियंत्रित कसं करू शकतो. परत अजून वसुधा माताजी, त्याच्यानंतर मैथिली माताजी,
निर्मला माताजी सगळ्यांनी सांगितलं की काल आपण कर्मयोग शिकलो. खूप छान. खूप छान माताजी. तर आपण काल काय पाहिलं, की म्हणजे सगळ्यांना आठवतंय काल आपण काय शिकलो ते. तर अर्जुनाचा काल काय प्रश्न होता? काल आपण कर्मयोग पाहिलं की नाही, कर्माचा योग. हरे कृष्णा. सगळ्यांनी आपले माईक एकदा फक्त चेक करा. अ, तर काल आपल्याला कर्मयोग पाहिला. अर्जुनाचा सुरुवातीलाच प्रश्न होता, की आता दुसऱ्या अध्यायात तर भगवंतांनी सांगितलं एक मुद्दे मांडले, की बाबा तुला कर्म करायचंय, तू एक क्षत्रिय आहेस, त्यामुळे युद्ध तर करावं लागेल. दुसरी गाणी सगळं परत सांगता आहेत, की आपण अ, ओळख करून देत आहेत, की आपण कोण आहोत, तर आपण एक आत्मा आहोत, जो शाश्वत आहे. शरीर हे नाशवंत आहे. आणि दुसरीकडे परत सांगता आहेत, की आपण एकाग्र चित्त कसं केलं पाहिजे, आपल्या ध्येयाकडे आपण कसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि मग हे सांगण्यासाठी ते स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगत आहेत. मग स्थिताधीर मुनी कसं आपलं कॉन्सन्ट्रेशन करू शकतात, तर त्यांनी त्याग केलेला आहे. त्यांनी कुठेतरी भक्तियोग स्वीकारलेला आहे आणि भक्ती करण्यासाठी त्यांनी संन्यास आश्रम स्वीकारलेला आहे. आणि मग झाला अर्जुनाचा गोंधळ उडाला, की आता संन्यास घ्यायचा का कर्म करायचं? आणि मग हाच प्रश्न विचारत काल कुठेतरी सुरुवात झाली अध्यायाची, की बाबा मी काय करू? एकम वद. अर्जुन सांगतायत, की भगवंता सांग बाबा काय करायचं? त्याग करायचा की कर्म करायचं? आणि मग त्याच्यावर भगवंतांनी खूप छान उत्तरं दिलेली आहेत. त्यांनी सांगितलं आहे, की कर्मयोगो विशिष्यते. कर्मयोग हा नेहमीच श्रेष्ठ आहे. आणि आणि मग नुसतं कर्म म्हणजे काय? तर आपल्याला आपण जी क्रिया करतो आहोत कुठलीही, तर मग ती क्रिया म्हणजे कर्म. मग त्या कुठल्या क्रिया आहेत? रोज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ज्या क्रिया, मग त्या कशा? की जे कर्म म्हणजे काय? मग ते विहित कर्म आहे. मग ती 5 मग ते काय योग्य, काय अयोग्य हे शास्त्रांमध्ये मांडलेलं आहे. मग 5 आपण प्रकारची असतात ती मांडलेली आहेत. जसं की एक तुम्हाला अ, ऋषींनी एक्सप्लेन केलं आहे किंवा हे असेल, त्याच्यानंतर पितृंसाठी केलेलं असेल, म्हणजे आपले जे पित्र असतात, पितर असतात त्यांच्यासाठी म्हणा किंवा भूतदया म्हणजे प्राण्यांसाठी आपल्या आजूबाजूला जे प्राणी आहेत, पक्षी आहेत, त्यांच्यासाठी काही विहित कर्म आहेत. देव ब्रह्मकर्म आपण म्हणतो, की जी देवदेवतांसाठी आपले जे पूजा विधी सांगितलेले आहे ते आहे. आणि सगळ्यात शेवटी की नर म्हणजे दुसऱ्या मानव जातीसाठी मानवता धर्म आपण म्हणतो, की त्यांच्यासाठी काय आपल्याला काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. तर हे कुठेतरी काल आपल्याला भगवंतांनी सांगायचा प्रयत्न केला. मग कर्म करताना मग ते कसं करायचं, की फळाची अपेक्षा करायची नाही. मी हे काम केलं, पण याचं जे फळ आहे त्याची अपेक्षा करायची नाही. म्हणजे काय? त्याला निष्काम कर्मयोग म्हणतात. आणि मग ते कर्मयोग मग आपण फळाचीच अपेक्षा केली नाही किंवा फळाचा त्याग केला. मग ते काय होतं? ते कर्मकांडाचं कर्मयोग. कर्म करणं म्हणजे कर्मकांड. आणि त्याचा योग केव्हा होईल? जेव्हा त्याच्या फळाचा आपण त्याग करू, तेव्हा कर्मकांडाचा कर्मयोग होईल. आणि मग हे आपल्याला सांगितलंय. मग विहित कर्म करायचे म्हणजे आपल्याला जी इती कर्तव्य आहेत, आद्य कर्तव्य आहे, ती आपल्याला एक करायची. मग हे करताना मग आता पुढे जाऊन भगवंत सांगत आहेत, की मग नेता कसा असावा? मग नेता मग अर्जुन तू एक नेता आहेस. मग ते पण सांगून टाकलं, की बाबा मग नेत्याने कसं त्याचं आचरण कसं असलं पाहिजे, त्याचं कर्म कसं असलं पाहिजे, की ज्याला बाकीचे लोकं त्याचे जे काही अ, त्याचे जे फॉलोअर्स आहेत किंवा त्याचे जे सैन्यामधले जे काही सैनिक आहेत, त्याची जी जनता आहे, प्रजाजन आहेत, की ते त्याचंच अनुकरण करणार आहेत, की जो जसा यथा आपण म्हणतो की नाही, यथा राजा तथा प्रजा. म्हणजे जसा राजा वागणार, जसा नेता वागणार, तशीच प्रजा वागणार आहे. त्यामुळे त्याच पद्धतीचं ती जबाबदारीने नेत्याने वागलं पाहिजे. तशा पद्धतीची कृती असली पाहिजे. हे कुठेतरी भगवंत सांगता आहेत. आणि मग आपल्याला सांगितलं आहे सर्वात मोठा शत्रू. म्हणजे एकीकडे भगवंतांनी कर्मकांड एक्सप्लेन केलेलं आहे, म्हणजे कर्म एक्सप्लेन केलेलं आहे, की कर्म कसं करायचं. पण कर्म करता कुठेतरी आपल्यामध्ये असलेल्या इच्छा, आकांक्षा कारण की आपल्यामध्ये 3 गुण आहेत बरोबर. आपण पाहिलं की ते 3 गुणांचं आच्छादन आपल्याला ते आणि मग एक आवरण तयार होत आहेत आणि म्हणून मग अर्जुनाचा प्रश्न होता अनिच्छेन बलात, की आपण 3 उदाहरणं पाहिली होती, की तो आरसा धुळीने माखलेला होता वगैरे असं एक उदाहरणं पाहिलं होतं की नाही? मग आगीचा धूर पाहिला होता. मग हे असं जेव्हा आवरण तयार होतो आणि मग त्याच्यातनं कसं बाहेर पडायचं? मग हे आवरण हाच एक मोठा शत्रू आहे आणि आपल्यामध्ये भोवती आवरण कसलं आहे? तर आपल्या कामवासना. हो की नाही? अनेक इच्छा, अनेक आकांक्षा
की आणि त्यामुळे काय होत आहे की हाच मोठा एक शत्रू आहे, हे कुठेतरी आपण काल पाहिलं. तर आज आपण पुढे जाऊया. आजचा आपला आहे ज्ञानयोग. काय झालं? हा, मग ज्ञानयोगात भगवंत काय एक्सप्लेन करतायत बघूया. मग त्याच्यामध्ये आज आपल्याला बघायचं आहे कृष्णाबद्दलची, म्हणजे कृष्णांबद्दलची माहिती, कृष्णांबद्दल अतींद्रिय ज्ञान. मग सर्व मार्गाचे ध्येय आणि वर्णाश्रम व्यवस्थेचा निर्माता म्हणून कृष्ण. मग कर्मयोग, पुन्हा कर्मयोग सांगता आहेत. त्यागामुळे दिव्य ज्ञान प्राप्त होते आणि पारंपरिक ज्ञानाचा सारांश, हे कुठेतरी आपण बघणार आहोत. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला ज्ञानयोग आहे ना, मग सुरुवात आपण भगवद्गीतेचा आपण उगम म्हणा किंवा इतिहास काय आहे तिथपासूनच बघूया, की जे आपण शिकतो आहोत गेले 3 दिवस. आजचा 4था अध्याय आहे. मग भगवद्गीतेचा इतिहास काय आहे? हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. श्री भगवानुवाच इमं विवस्वते योगं प्रोक्तवानहमव्ययम् विवस्वान्मनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत्. हरे कृष्ण माताजी. माताजी वाचू पुढे. हा वाचा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. भगवान श्री कृष्ण म्हणाले, मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानाने ते मानव जातीचे पिता मनू यांना सांगितले होते आणि मनूने ते इक्ष्वाकूला सांगितले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक मिनिट हा, काय झालं? माताजी हा पण श्लोक घ्या ना आणि हा पण अनुवाद घ्या. हा, ठीक आहे. ऐकू येतोय ना आवाज? हो हो हो. हा. एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगेन परंतप. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता इथे आपल्याला एक मिनिट मी मागच्या स्लाइडला जाते. काय झालं? हा, मग आता इथे काय सांगता आहेत आपण भगवद्गीतेचा इतिहास आपण बघणार आहोत. मग आता भगवद्गीता म्हणजे हे भगवंत स्वतः सांगतायत 4थ्या अध्यायामध्ये, की ही जी आपल्याला माहिती काय आहे की भगवद्गीता कधी सांगितली गेली, की कुरुक्षेत्रामध्ये युद्ध झालं आणि श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीता सांगितली आणि हाच आपल्याला भगवद्गीतेचा इतिहास माहिती आहे की नाही. पण आता इथे भगवद्गीतेचा इतिहास भगवंत स्वतः सांगत आहे की ही जी गीता आहे, गीता म्हणजे काय तर तत्वज्ञान. हे जे ज्ञान जे आहे, हे जे तत्वज्ञान जे आहे, तर हे केव्हा आणि कसं इथे ह्या ब्रह्मांडामध्ये आलं किंवा ह्याच्यात आपल्याला, तर इथे भगवंत सांगत आहेत की हे अविनाशी असं जे शास्त्र आहे, हे ज्ञान जे आहे, हे सनातन आहे, हे चिरंतन आहे. आणि मग हे कधी आलं की सूर्यदेव विवस्वान यांना हे भगवान श्रीकृष्णांनी दिलं आणि मग त्यांनी कोणाला, विवस्वान यांनी कोणाला दिलं, तर विवस्वान यांनी ते मानव जातीचे प्रथम पिता जे आहेत मनू, ज्यांच्यापासून आपली मानव सृष्टी आपण म्हणू शकतो की त्या पुढे विस्तार झालेला आहे, तर मनू यांना दिलं. आणि मग मनू यांनी कोणाला दिलं, तर इक्ष्वाकू राजा कोण आहेत, तर आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, आपण नेहमी म्हणतो इक्ष्वाकू वंशज प्रभू रामचंद्र, हे आपल्याला ऐकून माहिती आहे. म्हणजे ज्या वंशामध्ये प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला, अशा इक्ष्वाकू राजाला त्यांनी ते सांगितलं. म्हणजे ते साक्षात भगवान, म्हणजे आपण पहिल्याच दिवशी पाहिलं होतं की आपल्याला ज्ञान कसं शिकायचं आहे, जे परंपरेतून आलेलं आहे. मग ही परंपरा इथे भगवंतांनी स्वतःच सांगितली आहे की त्यांनी सूर्यदेवाला विवस्वान यांना दिलं, त्यांनी मनूला दिलं, मनू यांनी इक्ष्वाकूला दिलं आणि मग पुढे याप्रमाणे हे गुरु शिष्य परंपरेद्वारे हे पुढे पुढे झालं हे ज्ञान. आणि मग इक्ष्वाकू यांनी काय केलं की ते लोकांमध्ये पसरवण्याचा किंवा ते तत्वज्ञान सांगितलं. पण नंतर परत तसंच की काही काळाच्या ओघात म्हणा किंवा
बरीच वर्ष लोटून गेली किंवा काय, तर कुठेतरी ही परंपरा खंडित झाली. परंपरा खंडित झाली म्हणजे काय झालं, की हे ज्ञान जे आहे ते एका पिढीपर्यंत राहिलं. कदाचित ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचलं नाही किंवा लोकांमध्ये ते पसरलं गेलं नाही. त्या ज्ञानाचा प्रचार-प्रसार झाला नाही आणि म्हणून हे ज्ञान-विज्ञान जे आहे हे लुप्त झालं आणि त्यासाठी आपल्याला हे ज्ञान पुन्हा आता इथे भगवंत सांगता आहेत आणि मग भगवंत हे फक्त अर्जुनाला सांगता आहेत का? नाही. तर अर्जुनाकरवी हे आपल्या सगळ्यांना सांगता आहेत. मग आपण ज्या परंपरा म्हणतो, मग ह्या परंपरा कुठल्या आहेत? तर भगवान श्रीकृष्णाने हे ज्ञान जे आहे, ते भगवान श्री ब्रह्म यांना दिलं आणि मग भगवान श्री ब्रह्म यांनी त्यांचे शिष्य माधवाचार्य आणि मग माधवाचार्यांनी त्यांचे शिष्य असं करत ते ती परंपरा सुरू झाली. दुसरी आहे लक्ष्मी परंपरा, श्री परंपरा, की हे ज्ञान भगवान श्रीकृष्णाने लक्ष्मी माताजींना दिलं. माताजींनी त्यांच्या अनुयायांना, त्यांच्या शिष्यांना दिलं. मग त्यांच्या शिष्याने त्यांच्या शिष्यांना. अशी ती एक श्री परंपरा किंवा लक्ष्मी परंपरा म्हणतात. एक शिव परंपरा आहे. भगवान शिव त्यांना भगवंतांनी ज्ञान दिलं. त्यांनी त्यांच्या शिष्यांना दिलं. त्यांच्या शिष्याने त्यांच्या शिष्यांना. अशी ती एक परंपरा सुरू झाली आणि सनत कुमार आपल्याला माहिती आहे 4 कुमार. तर ते भगवान श्रीकृष्णांनी त्यांना ते ज्ञान दिलं. त्यांनी त्यांच्या शिष्यांना दिलं आणि त्यांच्या शिष्यांनी अशा पद्धतीने हे परंपरेने हे भगवद्गीतेचं ज्ञान जे आहे ते पुढे जात गेलं किंवा सरत गेलं. आपण हे जे भगवद्गीता शिकतो आहोत किंवा प्रभुपाद जे आहेत, तर हे आहेत हे आपण गौडीय आपण म्हणतो की नाही परंपरा त्याच्यामधले आहेत. म्हणजे आपण ब्रह्म परंपरा जी आहे, तर त्याच्यातले आपले आचार्य आहेत आणि त्या परंपरेतून आपण हे जे भगवद्गीतेचं तत्वज्ञान आहे किंवा ते आपण शिकतो आहोत. मग आता इथे अर्जुनाला प्रश्न पडला आहे, "पण तू माझा समकालीन आहेस. मग हे कसं शक्य आहे?" मग तू विवस्वानाला म्हणजे विवस्वान तर म्हणजे अर्जुनाला अ, अ, त्याला आध्यात्मिक ज्ञान होतं कारण की त्यांनी लहानपणापासून ज्ञानाचे धडे घेतले होते. त्यामुळे त्यांना माहिती होतं की हे कसं शक्य आहे की म्हणजे विवस्वान सूर्यदेव कोण आहेत किंवा हे सगळं त्यांना माहिती आहे आणि म्हणून लगेच त्यांचा प्रश्न पडला की हे तर भगवान श्रीकृष्ण म्हणजे हे कृष्ण जे आहेत, हे माझ्याबरोबर वाढले, आम्ही एकत्र खेळलो, एकत्र मोठे झालो. मग हे कसं शक्य आहे? हा तर माझ्या मामाचा मुलगा आहे. मग हे कसं शक्य आहे? आणि म्हणून प्रश्न विचारला, की "तू तर माझ्या समकालीन आहे. मग हे कसं शक्य आहे?" आणि मग ते सांगण्यासाठी इथे आपल्याला थोडंसं अ, आपल्या ह्या ब्रह्मांडाचा अभ्यास करायचा आहे. पुढच्या अध्यायामध्ये पण आपल्याला हे येणार आहे. तर आपण सुरुवात आज करूया, की लाईफ ऑफ ब्रह्मा म्हणजे आपलं हे ब्रह्मांड जे आहे त्याची निर्मिती कशी झाली आहे. तर आता आपल्याला ब्रह्मदेवाचं जीवन जे आहे, तर इथे ते इथे जरा मांडलेलं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला असं दिलेलं आहे, की ब्रह्मदेवाचा जो लाईफ स्पॅन आहे, म्हणजे आपलं जीवन कसं असतं, की कोणाचं 70 वर्ष असतं, कोणाचं 80 वर्ष असतं, हो की नाही? म्हणजे जन्म झाल्यापासून मृत्यू येईपर्यंत आपला तो कालावधी असतो. तसा हा ब्रह्मदेवाचा कालावधी काय आहे? तर ते आपण बघूया. ब्रह्मदेव म्हणजे आपल्याला माहिती आहे, की प्रथम सजीव म्हणू शकतो किंवा प्रथम हळू आपण बघणार आहोत ते कसं त्यांचा निर्मिती झाली. तर त्यांचा लाईफ स्पॅन कसा आहे? तर 36,000 कल्प आणि म्हणजे कल्प म्हणजे दिवस. म्हणजे 36,000 दिवस आणि तेवढ्याच रात्री. हा एवढा भगवान देवांचा म्हणजे ब्रह्मदेवांचा दिवस आहे. मग आता एक कल्प म्हणजे त्यांचा एक दिवस म्हणजे किती बघा हां. तर त्यांचा एक दिवस म्हणजे त्याच्यामध्ये 14 मन्वंतर येतात आणि 15 संध्या म्हणजे 14 मन्वंतर म्हणजे 1 दिवस आणि तेवढ्याच रात्री म्हणजे 15 रात्री. 14 दिवस 15 रात्री. मग त्यातला जो एक मन्वंतर आहे. मग एका मन्वंतरामध्ये किती युग असतात तर 71 दिव्य युग आहेत. एक मन्वंतर याच्यामध्ये 71 दिव्य युग आहेत. मग त्या दिव्य युगामध्ये आपल्याला माहिती आहे की 4 युग आहेत. एक सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. मग आता आपण जर पाहिलं कलियुग, तर युगाचा कालावधी जर आपण पाहिला, तर आता आपण जर कलियुगाचा कालावधी 1 असा धरला, तर द्वापर युगाचा त्याच्या बरोबर दुप्पट असतो. त्रेतायुगाचा त्याच्या बरोबर तिप्पट कालावधी आहे आणि
सत्ययुगाच्या कलियुगाच्या बरोबर चौपट कालावधी आहे. म्हणजे इथं जर आपण पाहिलं तर 4,32,000 वर्ष हा कलियुगाचा कालावधी आहे. 8,64,000 वर्ष द्वापार युगाचा, 12,96,000 हा त्रेतायुगाचा आणि 17,28,000 हा सत्ययुगाचा कालावधी आहे. असं इथे आपल्याला हे वैदिक आपण कॅल्क्युलेशन्स आहेत ते आपल्याला इथे मांडलेले आहेत. 1 मिनिट हां, काय झालं? मग आता अशा पद्धतीनेच आपण ब्रह्मदेवाचा जीवनाचा कालावधी आतापर्यंत तर त्यांची 50 वर्ष संपलेली आहेत. म्हणजे अर्ध जीवन अजून अर्ध 50 इयर्स असून त्यांचे बाकी आहेत. म्हणजे अजून 50 वर्ष बाकी आहे. मन्वंतर पाहिली तर जी 14 दिवस आणि म्हणजे ती जी आहेत तर त्यातले 6 मन्वंतर संपलेली आहेत. आपले जे 71 दिव्य युगांचं जे चक्र आहे, त्याच्यातली 4 युगांमधली 27 चक्रे संपलेली आहेत. आणि आता जर कलियुगाचं जर आपण पाहिलं तर कलियुगामध्ये आतापर्यंत 5,117 वर्ष निघून गेलेली आहेत. म्हणजे आता जर आपण पाहिलं तर आपलं भगवद्गीता जी आहे, तर ही मनूच्या जन्मापूर्वीच ही भगवंतांनी सांगितली आहे की नाही सूर्यदेव विवस्वान यांना. म्हणजे जर आपण हे सगळं जर कॅल्क्युलेशन पाहिलं, तर जवळ-जवळ 120 दशलक्ष वर्षापूर्वी ही विवस्वान यांना भगवद्गीता सांगितलेली गेलेली आहे. हा भगवद्गीतेचा इतिहास आहे. आणि हे जे आपल्याला मिळतं याची आपण काय म्हणतो त्याला रेफरन्स आपण जो म्हणतो, तो आपल्याला महाभारताच्या शांती पर्वामध्ये सुद्धा मिळतो, भागवतममध्ये सुद्धा आहे. तर आता शांती पर्वात काय म्हणता आहेत बघा, त्याच्यात लिहिलेलं आहे, की शांती पर्वाचा जो 348वा स्कंद अध्याय आहे, त्याच्यामधल्या 51-52 श्लोकामध्ये म्हटलेलं आहे, त्रेतायुगादौ तच्च तत विवस्वान मनवेददौ मनुष्य लोको भृत्यर्थ सुतायेक्ष्वाकवे ददौ इक्ष्वाकुना च कथितो व्याप्य लोकांवस्थित. मग काय सांगतायत की त्रेतायुगाच्या प्रारंभी त्रेतायुगादौ ततो म्हणजे काय की त्रेतायुगाच्या प्रारंभीच परमात्म्यांनी हे ज्ञान जे आहे हे शास्त्र जे आहे हे विवस्वान मनू यांना दिले आहे. मग मनू यांनी कोणाला दिलं आहे? मनुष्य लोक भृत्यर्थ यांनी मानव जातीचा पिता जे आहेत त्यांना दिलेलं आहे. मनू कोण आहेत? तर मानव जातीचे प्रथम पिता, हो की नाही? त्यांच्यापासून मानव जातीचा विस्तार झाला आहे. आणि मग जो पृथ्वी लोकाचा मृत्यू लोकाचे जे राजा आहेत इक्ष्वाकू राजा ज्यांच्यामध्ये प्रभू रामचंद्रांचा जन्म झाला होता त्या वंशामध्ये, तर त्या इक्ष्वाकू राजाला मनू यांनी हे ज्ञान दिलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे जे भगवद्गीता जे आहे इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजामध्ये अस्तित्वात आली. म्हणजे आपल्या मृत्यू लोकामध्ये आपल्या पृथ्वी लोकामध्ये ती हे जे ज्ञान जे आहे हे तत्वज्ञान जे आहे ते अस्तित्वात आलं असं आपल्याला महाभारतामध्ये च्या शांती पर्वामध्ये समजतं. म्हणजे जवळजवळ 2 मिलियन इयर्स अगो आपल्याला ही गीता जी आहे ही आपल्याला सांगण्यात आलेली आहे किंवा हे तत्वज्ञान जे आहे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. मग आपला आणि ब्रह्मदेवाचा जर आपण टाइम डिफरन्स पाहिला किंवा कालावधी पाहिला तर आपला 1 सेकंद सॉरी ब्रह्मदेवाचा 1 सेकंद म्हणजे आपले 1 लाख वर्ष. ब्रह्मदेवाचा 1 मिनिट म्हणजे आपले 60 लाख वर्ष. ब्रह्मदेवाचा 1 तास म्हणजे आपले 3,60,00,000 वर्ष. आणि ब्रह्मदेवाचा 1 दिवस म्हणजे 864 कोटी वर्ष आपल्या म्हणजे आपले एवढा ब्रह्मदेवाचा कालावधी म्हणजे आपल्या ह्या ब्रह्मांडाचा कालावधी हा एवढा आहे. आणि आता आपण पुढे बघूया, पुन्हा आपण अध्यायाकडे वळूया, की मग हे सगळं जे आहे की मग आता अर्जुनाला प्रश्न जो होता की अर्जुनाला की आपण समकालीन आहोत. मग समकालीन आहोत तर हे कसं शक्य आहे? आणि त्यावर भगवंत म्हणत आहेत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अजोऽपि सन्नव्ययात्मा भूतात्मामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्यात्म मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
माताजी हा पण श्लोक वाचा. हो. हरे कृष्ण. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्मचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते त्यावेळी हे भारतात मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पण वाचा माताजी. हाँ. हरे कृष्ण माताजी. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे कृष्ण. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दृष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि ठीक आहे. चालेल. हा नाही नाही हा तो आपण नंतर घेऊया श्लोक. हरकत नाही. मग आता अर्जुनाचा प्रश्न आहे की नाही की केव्हा केव्हा हे कसं शक्य आहे. आपण तर समवयीन आहोत. मग आता कृष्ण आपण थोडस भगवान श्रीकृष्णांचं आपण की भगवंत केव्हा केव्हा अवतरित होतात किंवा ते कसे दिसतात वगैरे हे हे स्वतः परत भगवंत सांगत आहेत. मग ते म्हणतात अजोपी संध्या वयात्मा म्हणजे मी अजन्मा आहे. अजन्म आहे म्हणजे काय की भगवंतांचा कधीही जन्म होत नाही. त्यांचं शरीर आपलं शरीर नाशवंत आहे हे आपण पहिल्या दुसऱ्या अध्यायात पाहिलेलं आहे. आपला आत्मा सनातन आहे, शरीर नाशवंत आहे. पण भगवंताचं जे शरीर जे आहे ते दिव्य शरीर आहे. ते कधीही नाश पावत नाही. मला सांगा तुम्ही कधीही कुठल्याही मंदिरात गेला आहात किंवा कुठल्याही तुम्ही अगदी ज्या ज्या कृष्ण मंदिरात गेला आहात किंवा कुठले कृष्णाचे फोटो पाहिले आहेत तर तुम्ही भगवान वयस्कर झाले आहेत, पांढरी दाढी आहे किंवा असं काही केस पांढरे आहेत वगैरे असा कुठे फोटो किंवा अशी मूर्ती पाहिली आहे का? हरे कृष्ण. मला पटकन एका शब्दात उत्तर द्या. कोणी पण दिलं तरी चालेल चॅट बॉक्स मध्ये. असं आपण पाहिलेलं आहे का? चॅट बॉक्स मध्ये मला उत्तर आलेलं आहेत नाही. अगदी बरोबर की कारण भगवंत कोण आहेत हे अजन्म आहेत. त्यांचं दिव्य शरीर आहे आणि ते दिव्य शरीर असल्यामुळे त्यांचं ते तसेच ते चिरतरुण आहेत आणि म्हणून भगवंत काय म्हणतात की मी प्रत्येक युगामध्ये मी अवतरित होत असतो. अवतरित होत असतो म्हणजे काय? याचा अर्थ असा आहे की ते त्यांचा जो भगवत धाम आहे, त्यांचा जो वैकुंठ धाम आहे, मोक्षधाम आहे, काही पण नाव द्या. तर तिथून ते आपल्या पृथ्वी तलावर आपल्या मृत्यू लोकामध्ये ते येतात, अवतरित होतात. जसं आपण आज उठून आपण आता सपोज इंडियामध्ये आहोत, महाराष्ट्रात आहोत, मुंबईत आहोत. मग मुंबईतून आपण कुठेतरी सिंगापूरला गेलो, रशियाला गेलो, युरोपला गेलो, US ला गेलो. कुठेतरी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेलो. कारण आपण इथंच फिरू शकतो ना, आपण दुसरीकडे कुठे जाऊ शकत नाही. म्हणून मी इथली नावं घेते. भगवंत काय आहेत? तिन्ही लोकांचे स्वामी आहेत. त्यामुळे ते त्यांच्या मोक्षधामातून येऊन त्यांच्या वैकुंठ धामातून येऊन ते कुठेही जाऊ शकतात. मग ते अवतरित होतात. ते केव्हा की ते प्रत्येक युगामध्ये मी माझ्या दिव्य स्वरूपामध्ये मूळ रूपामध्ये अवतरित होतो. असं इथे भगवंत स्वतः सांगत आहेत. मग ते का अवतरित होतात? त्यांचा कधीही नाश पावत नाही. मग ते केव्हा अवतरित होतात? असं उगीच त्यांचा वेळ जात नाही म्हणून फिरत फिरत इथे आले का? नाही. केव्हा अवतरित होतात? तर यदा यदा हि धर्मस्य म्हणजे जिथे जिथे धर्मचरणाचा ऱ्हास होतो आहे, जिथे जिथे अधर्माचं वर्चस्व वाढत आहे, अधर्म वाढतो आहे, तिथे तिथे हे भारतात मी अवतीर्ण होतो. म्हणजे जिथे अधर्माचा ऱ्हास होतो आहे, कुठेतरी धर्माचं जे आचरण आहे, योग्य आचरण जे आहे, विहित कर्मांचं जे आचरण आहे, ते कुठेतरी डळमळतंय, खाली जात आहे आणि अधर्माचं आचरण वाढत आहे, तिथे तिथे मी अवतरित होतो. मग कशासाठी अवतरित होतो? तर परित्राणाय साधूना म्हणजे जे माझे भक्त आहेत त्यांच्यासाठी आणि मग नुसत्या माझ्या भक्तांसाठी का नाही, ते जे दुष्ट जे आहेत विनाशायाचे दुष्कृताम मग दुष्टांचा नाश करण्यासाठी
आणि मग माझ्या भक्तांचं रक्षण करायचं आणि दुष्टांचा नाश करायचा का, एवढंच कार्य का, तर नाही. पुढचं लगेच कार्य सांगत आहेत, धर्म संस्थापनार्थाय, म्हणजे धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी, जिथे अधर्माचं वर्चस्व वाढलेलं आहे, जिथे अयोग्य कर्म वाढलं आहे, जिथे विहित कर्म हे होत नाही आहे, जिथे धर्माचं आचरण होत नाही आहे, आणि म्हणून लोकांसाठी पुन्हा धर्माची धर्म पुनर्स्थापना करण्यासाठी संभवामी युगे युगे, मी प्रत्येक युगायुगामध्ये अवतरित होतो, मी प्रगट होतो. भगवंत हे अवतरित होतात, भगवंत हे प्रकट होतात. आणि मग पुढे काय म्हणता आहेत बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जन्म कर्म च मे दिव्यमेव, जन्म कर्म च मे दिव्यमेवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत की जो ह्या जन्माचं माझ्या जन्माचं रहस्य सांगतो, म्हणजे लगेच ज्ञान पण देत आहेत. ते सांगतायत की कधी कधी अवतरण होते. मग हे ज्याला माहिती आहे, ज्याचा याच्यावर दृढ विश्वास आहे, ज्याला हे अगदी ठाम माहिती आहे की जो माझ्या जन्माचं दिव्य जे स्वरूप जाणतो, तो तेव्हा त्याचा देहत्याग करतो, त्याच्यानंतर ह्या भौतिक जगामध्ये पुन्हा जन्म घेत नाही, आणि तो माझ्या शाश्वत धाम म्हणजे कुठलं, वैकुंठ धाम, मोक्षधाम याची निश्चितच प्राप्ती करतो, असं इथे भगवंत सांगत आहेत. म्हणजे कृष्णाला आपल्याला जाणून घेत, आपल्याला फायदा माहिती आहे ना, आपण की बाबा मी आता भगवद्गीता वाचतोय, भगवंतांचं नाम घेतो आहे, फायदा काय आहे, हा फायदा पण इथे भगवंतांनी सांगून दिलेला आहे. आपल्याला लगेच लागतं की नाही, कशासाठी करायचं, ते पण भगवंत सांगतात. आणि मग आता आपल्यातला आणि कृष्णातला काय फरक आहे, मग भगवंतांमधला आणि आपल्यातला काय फरक आहे, ते पण आपल्यासारखेच मनुष्य, 2 हात 2 पाय, मग काय फरक आहे, तर बघा. मग कृष्णाचं स्वरूप हे आध्यात्मिक स्वरूप आहे, आपलं कसं आहे, तात्पुरतं आहे. म्हणजे भगवंत जे आहेत, तर हे त्यांचं दिव्य शरीर आहे, चिरतरुण असं शरीर आहे, हो की नाही. आपलं शरीर काय आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी, म्हणजे याच्यामध्ये आपण अडकलेलो आहोत की नाही. लहान होतो, मग मोठे होतो, तरुण, मग मध्यमवयीन, मग वृद्धा काळात, मग त्याच्यानंतर शरीर जीर्ण होत अगदीच इतकं येतं जीर्ण होतं की त्या शरीराचं आपण ते शरीर, आपला आत्मा ते शरीर सोडतो, म्हणजे आपण त्याला काय म्हणतो, आपल्याला मृत्यू झाला असं आपण म्हणतो की नाही. तर हा आपला जीवन कालावधी आहे. पण भगवंताचं तसं नाही आहे. त्यांचं आध्यात्मिक रूप आहे, दिव्य शरीर आहे त्यांचं, त्यामुळे आपलं हे तात्पुरतं शरीर आहे. आणि आपण नेहमी म्हणतो की कालच आपण पाहिलं की नाही, मोहपाश, मोहमाया 3 गुणांद्वारे आपण नियंत्रित आहोत, हो की नाही. कारण की ही प्रकृती जी आहे, आपण त्या प्रकृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत, आणि त्यामुळे त्याचं जे काही गुणधर्म, गुणवैशिष्ट्य असणार आहेत, ते आपल्यामध्ये असणारच आहेत. त्यामुळे त्याचं ते नियंत्रण आपल्यामध्ये करणारच आहे. पण भगवंत कसे आहेत, तेच ह्या प्रकृतीचे निर्माते आहेत, तेच ह्या 3 गुणांचे निर्माते आहेत. त्यामुळे कुठेतरी ते त्या 3 गुणांवर नियंत्रण करत आहेत, ह्या प्रकृतीवर, ह्या मोहमायेवर नियंत्रण करत आहेत. हा मोठा त्यांच्यातला आणि आपल्यातला फरक आहे. परत आपलं कसं आहे की भगवंतांचं सच्चित आनंद असं स्वरूप आहे. आपलं कसं आहे, आपलं असत, आपण कायमच कुठेतरी आपण म्हणू शकतो का की मी दिव्य आनंदात आहे वगैरे, नाही. काहीतरी विवंचना आहे, काहीतरी आहे. आपण सच्चित आनंद ह्या स्वरूपामध्ये पण अजून नाही आहोत. आणि आपल्यामध्ये आपलं जे शरीर जे आहे ते स्थूल शरीर आहे आणि सूक्ष्म शरीर आहे. एक मिनिट. भगवंताचं शरीर कसं आहे की दिव्य शरीर आहे. मग आपलं हे शरीर मध्ये बघा की 3 प्रकारचे आपलं शरीर आहे. एक स्थूल शरीर जे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. पंचमहाभूत आपल्याला माहिती आहेत की पंचमहाभूतांमध्ये काय येतं, अग्नी येतं, वायू येतं, त्याच्यानंतर आकाश, त्याच्यानंतर पृथ्वी आणि जल, हे पंचमहाभूत यांच्यानी आपलं शरीर बनलेलं आहे. मग सूक्ष्म शरीर आहे, ते पण आहे की नाही आपल्यामध्ये. किंवा त्याच्यामध्ये आहे मन आहे, त्याच्यानंतर बुद्धी आहे, मन, बुद्धी आणि आपला अहंकार, मिथ्य अहंकार,
किंवा फॉल्सी ज्याला आपण म्हणतो, तर ह्या 3 गोष्टींमुळे आपलं सूक्ष्म शरीर बनलेलं आहे. आणि हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म शरीर हे मिळून याच्यानंतर आपल्या शरीराला चेतना देण्याचं काम कोण करत आहे, तर आपला आत्मा आणि आणि आपल्यामध्ये स्थिर असलेले, आपल्या हृदयामध्ये स्थिर असलेले परमात्मा, भगवंताचा परमात्मा स्वरूप. हे आपण हळूहळू पुढे बघणार आहोत. तुम्ही आता फक्त माहिती हे करा. पुढच्या अध्यायामध्ये हे अजून एक्सप्लेन होणार आहे. तर ह्या अशा पद्धतीने आपलं शरीर तयार होतं आणि शरीरात जेव्हा आत्मा परमात्मा असतो तेव्हा आपण त्याला सचेत शरीर म्हणतो, हो की नाही? आपण चालतो, बोलतो, गप्पा मारतो एकमेकांशी. आपण सगळ्या क्रिया करू शकतो. हात हलवतो आहे, डोळे बंद करतो, उघडतो. हे कशामुळे होत आहे? आपल्यामध्ये चेतना आहे म्हणून. मग ती चेतना देण्याचं काम कोण करत आहे? तर आत्मा आणि परमात्मा. पण जेव्हा आपल्यातली ही चेतना जाते, म्हणजे आपला आत्मा हे शरीर सोडतो, तेव्हा आपलं शरीर, मग त्या शरीराला आपण काय म्हणतो? त्याला आपण शरीर म्हणतो का? त्याला आपण बॉडी म्हणतो, मृत शरीर म्हणतो, हो की नाही? तर हा आपल्यातला आणि भगवंतामधला मोठा फरक आहे, की बेसिक फरक आहे. आता आपण पुढे जाऊया. एक मिनिट, काय झालं? हा, हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण माताजी. वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रिताः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भावमागताः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुढचा पण श्लोक वाचा माताजी. बर. ये यथा मां प्रपद्यन्ते तान्तस्थैव भजाम्यहम् मम वृत्मानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे माझ्यात स्थित झालेले, म्हणजेच मतपरायण आणि माझ्यात आश्रित असलेले गतकाळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांना माझा दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूपाचे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत इथे काय सांगता आहेत बघा, की वीतराग भय क्रोध असे जे आहेत, म्हणजे काय, की आसक्ती, भय, क्रोध यातून जे मुक्तपणे, म्हणजे आपल्या आजूबाजूला जी प्रलोभनं आहेत, इंद्रिय विषय आहेत, कारण की इंद्रिय विषय आहेत, प्रलोभनं आहेत, वासना आहेत, म्हणून आसक्ती आहे, म्हणून क्रोध आहे की नाही? हे सगळं चक्र आपण पाहिलं आहे की नाही? तर ह्याच्यातून जे बाहेर पडलेले आहेत किंवा हे सगळे ज्यांच्या नियंत्रणात आलेलं आहे आणि माझ्यामध्ये मतपरायण झालेले आहेत, म्हणजे ते माझ्या आश्रयाला आलेले आहेत, की ते सतत मला शरण आलेले आहेत, माझी सेवा करत आहेत, माझी आराधना करत आहेत. तर असे जे आहेत, माझी म्हणजे कोणाची? तर भगवंतांची. तर अशा जे मनुष्य जे आहेत, की ते नक्कीच त्यांना ते दिव्य ज्ञान जे आहे, की अज्ञान बाजूला सारून ते दिव्य ज्ञानाची प्राप्ती होते आहे. किंवा आणि मग तेव्हा जिथे ज्ञान आहे तिथे मग आपण ओळख होते ना, की आपण कोण आहोत, भगवंत कोण आहेत. आपलं आणि भगवंतांचं नातं एस्टॅब्लिश होतं, की आपला आणि भगवंतांचा संबंध काय आहे हे कुठेतरी समजतं. आणि जिथे समजतं तिथे भावना तयार होतात, प्रेम भावना तयार होते, हो की नाही? जिथे भावना आहेत, पण नेहमी म्हणतो भगवंत हा भावेचा भुकेला आहे. मग ती भावना काय आहे, तो प्रेम भाव काय आहे? आपण असं कोणावरही रस्त्याने चालतो आणि प्रेम करतो का? नाही. आपण आपली आई, आपले वडील, आपला मुलगा, मुलगी, म्हणजे जे आपले आहेत, आपल्याला माहिती आहे या भौतिक जगामध्ये याचं माझ्याशी हे नातं आहे आणि म्हणून तिथे ते भावना तयार होते. तसं जेव्हा आपल्याला समजतं की आपलं आणि भगवंताचं काय नातं आहे, हे जेव्हा समजतं तेव्हा ती भावना तयार होते, तेव्हा प्रेम तयार होतं. आणि मग जेव्हा जिथे प्रेम भावना तयार झाली, जिथे आपण भगवंताला शरण गेलेलो आहोत, शरण जातो, तेव्हा नक्कीच मग भगवंत काय सांगतात, की तुम्ही ज्या भावनेने माझ्याकडे येतात, त्या भावनेने मग मी तुम्हाला त्याच पद्धतीचं फळ देतो, असं भगवंत सांगतात. मग तुम्ही ज्या पद्धतीने माझी सेवा कराल, मी तशीच सेवा तुम्हाला परत देतो. म्हणजे भगवंत सुद्धा, म्हणजे आपण एक पाऊल पुढे चाललो तर भगवंत 10 पावलं पुढे येतात. पण आपल्याला ते एक पाऊल चालणं महत्वाचं असतं.
आता इथे आपल्याकडे भरपूर उदाहरणं आहेत अशा याची. तर इथे आपल्याला 2-4 उदाहरणं आहेत, की इथं आपल्याला माहिती आहे, की गोपालन भगवंत हे गोपाल होते. गोपाल म्हणजे काय? गायींचं पालन करणारे असे गोपाल. गायींचे त्यांना कायम भगवंतांच्या चरणाशी राहायचं होतं, कायम भगवंतांच्या आणि म्हणून गोमातेला आणि म्हणून भगवंतांनी काय केलं, की त्या मातेचंच पालन गोमातेचं म्हणून त्यांनी ते गोकुळात तिथे नांदले, तिथे वाढले, त्या गायींचं त्यांच्यासोबत त्यांच्या सहवासात राहिले. त्याच्यानंतर त्यांचे बंधू बलराम जसे ते आपले लहान भावाचे ते कुठे दमले आहेत खेळता-खेळता काय, तिथे कुठे याच्यात गेले आहेत रानामध्ये वगैरे, तर तिथे त्यांनी त्यांचे चरण दाबले आहेत किंवा पाय दाबले आहेत. तर त्यांनी सुद्धा आपल्या मोठ्या भावाचे बलरामाचे पाय दाबलेले आहेत. मोठा भाऊ बलराम हे हे कोणाचं रूप आहे? हे संकर्षण म्हणजे अनंत शेष किंवा शेषनाग यांचाच विस्तार आहे की नाही? हळू आपण पुढे बघणार आहोत. तर म्हणजे ज्या भावनेने आपण भगवंताकडे जातो आहोत किंवा ज्या भावनेने आपण भगवंताला शरण जातो आहोत, भक्ती करतो आहे, ती आणि तशीच भावना म्हणजे ती भक्ती कशी असली पाहिजे? संपूर्णपणे मतपरायण जे आपण ज्या पद्धतीने म्हणजे वीतराग, भयक्रोध आपली सगळी प्रलोभनं, सगळ्या वासना बाजूला सारून भगवंताला मनोभावे त्याची श्रद्धा, पूजा अर्चा जे करतो ते त्याला त्याच पद्धतीने फळ मिळतं असं इथे भगवंत सांगत आहेत. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला ते मगाशी मी कोणाला तरी को-होस्ट केलं. त्यांनी हात वर केला होता. पूर्वा माताजी. हरे कृष्ण. पूर्वाच ना? माताजी आय थिंक त्यांनी कोहोस्ट साठी नव्हता हँड रेज केला बिकॉज जसं तुम्ही कोहोस्ट केलं ते लीव्ह झालेलं. ओके. त्यांना अच्छा. काहीतरी क्वेश्चन असेल कदाचित. मे बी. ओके. ठीक आहे. हरकत नाही. हां. मग अजून कोणाचं तरी एक होतं चॅट बॉक्समध्ये. नाहीतर वाचा तुम्ही, की ठीक आहे माताजी. हां. हरे कृष्ण. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत, की आपण म्हणजे आपण मनुष्य प्राणी, की आपल्याला अनेक इच्छा आराधना असतात, हो की नाही? अनेक आपण भौतिक जगामध्ये आहोत. भौतिक जीवन व्यतीत करतो आहोत, हो की नाही? आणि मग वेगवेगळ्या इच्छा आकांक्षा असतात, की बाबा माझ्या अगदी लहानपणापासून मोठे होईपर्यंत मग माझा मुलगा 10वीत पास होऊ दे, 12वीत पास होऊ दे, त्याला चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळू दे, मग त्याला नोकरी लागू दे, नोकरी लागली तर त्याचं लग्न होऊ दे, मग लग्न झालं तर घर होऊ दे. म्हणजे अशा एक नाही अनेक अशा छोट्या-मोठ्या अनेक म्हणजे आपल्या ह्या भौतिक जगामध्ये आपल्या इच्छा आकांक्षा असतात. आणि मग त्या काय करतो आपण, की त्याच करण्यासाठी मग आपल्याला कोणतरी सांगतं, की ही पूजा करा, ही आराधना करा, असं करा, तसं करा आणि मग त्या पद्धतीने आपण करतो आणि आपल्याला तसं फळही मिळतं. म्हणजे याचा अर्थ काय, की याला म्हणतात सकाम भक्ती, की आपण सकाम कर्म करतो. म्हणजे काय, की माझी कुठलीतरी एक प्रश्न आहे, एक विवंचना आहे आणि मग त्यासाठी मी एका भगवंताची भक्ती करतो आहे किंवा एका देवतेची ज्या प्रतिदेवता आहेत, मी त्यांचं पूजन करतो आहे, त्यांची भक्ती करतो, आराधना करतो आहे. आणि मग काय होतं, की आता एक प्रश्न आहे, एक विवंचना आहे, की बाबा माझ्या मुलाचं लग्न होत नाही. मग त्याच्यासाठी काय, मला कोणीतरी सांगितलं, की एवढ्या-एवढ्या माळा जप कर किंवा हे पारायण कर, ही पूजा घाल. मग मी ते घातलं आणि ते झाल्यानंतर मुलाचं लग्न जमलं. म्हणजे मी माझी भक्ती केली, त्याचं मला फळही मिळालं. म्हणजे माझा बॅलन्स परत नील होतो की नाही. म्हणजे काय, की सकाम कर्म. मग आपल्याला सकाम कर्म याला असं म्हणतात, की तुम्ही घ्या म्हणजे देवाण-घेवाण असते की नाही, की त्या पद्धतीने आपण भगवंताची आराधना करतोय. भगवंत आपल्याला लगेच फळ देतो आहे. ही झाली सकाम भक्ती आणि सकाम भक्तीतून त्वरित प्राप्ती होते, असं भगवंत म्हणत आहेत. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत आणि तेथील जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी या अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. मग आता इथे भगवंतांनी आपल्याला माहितीये की ह्या ब्रह्मांडांची निर्मिती झालेली आहे. तिथे मानव जाती आहे, अनेक जाती आहे, हो की नाही? मग त्या इथे भगवंत सांगतात की सगळ्यांनी व्यवस्थित राहावं, ही सृष्टी व्यवस्थित चालावी म्हणून काही काय म्हणू शकतो आपण की काही नियम आहेत किंवा ते भगवंतांनीच सांगितलंय की मी 4 विभागणी केलेली आहे. मग ज्याच्याकडे जे कौशल्य आहे, जे आहे म्हणजे त्या पद्धतीने तशी ती विभागणी आहे. मग वर्ण आणि आश्रम. मग वर्ण कुठले आहेत? तर आपल्याला माहिती आहे की ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. मग याच्यामध्ये की एखाद्याकडे असा खूप असा काय म्हणू शकतो धाडसी आहे, की धाडसी आहे तो स्वतःचं रक्षण करतोय, दुसऱ्याचं रक्षण करू शकतो आहे, कुठल्याही परिस्थितीला सामोरं जाऊ शकतो आहे. तर असा कोणी असेल मग असा जो असेल किंवा हे गुणकौशल्य ज्याच्याकडे आहे, नक्कीच तो क्षत्रिय होईल, हो की नाही? एखाद्याची बुद्धी खूप तल्लख आहे, उत्तम पद्धतीने तो श्लोक पठण करू शकतो आहे, तो ज्ञान ग्रहण करू शकतो आहे, ज्ञान देऊ शकतो आहे आणि परत आपल्या ज्ञान घेणं नुसतं ज्ञान देणं घेणं नाही. मग त्या ज्ञानामध्ये काय आहे? मग त्याचं अनुशीलन. मग अनुशीलनमध्ये मग आपलं आत्मसंयम आलं. त्याच्यानंतर अनेक अनेक गोष्टी आल्या, हो की नाही? मग हे सगळं जेव्हा असा जो कोणी आहे किंवा हे जे आचरण करतो आहे, हे गुण ज्याच्याकडे आहेत, तो ब्राह्मण झाला, की ज्याच्याकडे वेगवेगळ्या कला आहेत, की जो उत्तम पद्धतीने शेती करू शकतो आहे, उत्तम पद्धतीने गोपालन करू शकतो आहे, उत्तम पद्धतीने धान्याचं पीक काढू शकतो आहे. असा वैश्य आहे, म्हणजे वैश्य जाती आहे आणि जो उत्तम पद्धतीने ज्याच्याकडे सेवाभाव वृत्ती आहे, सेवाभाव आहे, की तो ह्या सगळ्यांना कुठेतरी धरून त्यांच्या सोबत आहे पण आणि त्यांच्या सेवा करतो आहे, की त्यांना असिस्ट करतो आहे. तर असा जो आहे हा शूद्र. म्हणजे अशा काहीतरी कॅटेगरी, की ज्याच्याकडे जे गुण आहेत. हल्ली फार वावडं आहे, की ही जाती, हा धर्म हल्ली फार सुरू आहे. पण भगवद्गीतेमध्ये हे फार उत्तम पद्धतीने एक्सप्लेन केलेलं आहे. भागवतममध्ये सुद्धा आहे, की जसं आपल्यामध्ये जे गुण आहेत, जे कौशल्य आहे, त्या पद्धतीने समाजाचे कारण की मग कसं होतं, की ती विभागणी झाली तरच समाज हा व्यवस्थित चालू शकतो, की सगळं होण्यासाठी हे विभाग केलेले आहेत. आणि मग इथे भगवंत सांगतायत, की ह्या व्यवस्थेचा कर्ता जरी मी असला, तरी मी अकर्ताच आहे. म्हणजे हे अचिंत्य भेदाभेद तत्व आहे. हे अजून पुढे-पुढे आपण बघणार आहोत, की म्हणजे हे सगळं भगवंताची निर्मिती आहे. पण तरीही याच्यामध्ये भगवंत म्हणतात, की मी ह्या सगळ्यांपासून अलिप्त आहे. कारण की प्रत्येकाचं हे स्वतंत्र असं कर्म आहे. जरी ही विभागणी मी केली आहे आणि त्या पद्धतीने लोकं ते आचरण करत असले, तरी प्रत्येकाचं हे स्वतंत्र कर्तव्य आहे. तरीही मी अव्ययी अकर्ताच आहे, असं इथे भगवंत सांगत आहेत. मग आपण पाहिलं, की आता ही विभागणी साधारण पाहिली, तर भगवंताच्या जो डोक्याकडचा भाग जो आहे, बुद्धीचा भाग जो आहे, तो म्हणजे आपण म्हणू शकतो, की ब्राह्मण म्हणजे जर आपण जर भगवंताचीच आपण हे पद्धतीने की ते ब्राह्मण वर्ण झालं. त्याच्यानंतर जो बाहू जिथे आपल्याला बळ मिळतं, तर तो जो भाग आहे तो भगवंताच्या म्हणजे ते क्षत्रिय. त्याच्यानंतर भगवंताच्या उदर आणि मांडीकडचा जो भाग आहे ते म्हणजे वैश्य आणि पायांचा जो भाग आहे ते म्हणजे शूद्र अशी विभागणी आहे. ब्राह्मण जे आहेत ब्राह्मण जो त्यांच्यामध्ये गुणकौशल्य आहेत किंवा काय तर त्यांच्यामध्ये सात्विक गुण असतो. सात्विक गुण वाढीस लागलेला असतो. क्षत्रियांमध्ये सत्व आणि रज हे दोन्ही चं संमिश्र अशा पद्धतीचे वर्तणूक असते, की हे दोन्ही गुण वाढीस लागलेले असतात. वैश्यांमध्ये रज आणि तमोगुणांचा प्रभाव जास्त असतो आणि जे क्षुद्र जे असतात त्यांच्यामध्ये तमोगुणाचा प्रभाव जास्त असतो. तसेच 4 प्रकारचे आश्रम आहेत, की एक आहे ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. ही सुद्धा भगवंतांनी विभागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीनेच इथे आपल्याला मग इथे भगवंत काय सांगताहेत, की 4 पद्धतीची विभागणी समाजाची व्यवस्थित राज्य व्यवस्थित चालावं, समाज व्यवस्थित चालावा त्याच्यासाठी ही ज्याच्याकडे जे गुणकौशल्य आहे त्या पद्धतीची ही विभागणी मी केलेली आहे. असं इथे भगवंत सांगत आहेत. मग पुढे सांगत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. न मां कर्माणि
न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा कर्मफलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता आपण बद्ध कर्म, बद्ध आत्मा, आपण हे शब्द खूप ऐकणार आहोत. आता इथे पण एक कथा म्हटलंय की कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, म्हणजे मी कर्माच्या बंधनात अडकत नाही असं आपण म्हणजे भगवंतांनी, आपण कालच पाहिलं की नाही, भगवंतांसाठी कुठलंही विहित कर्म नाही आहे. कुठलंही विहित कर्म हे भगवंतांसाठी नाही आहे. तरी ते व्यवस्थितपणे सगळ्या पद्धतीने कर्म करत राहतात. ते सृष्टीचक्र जे सुरू आहे, काल आपण पाहिलं की नाही, जे सृष्टीचक्र सुरू आहे हे जे व्यवस्थित सगळं की ह्याच्यामध्ये तरी भगवंत कुठल्याही त्यांच्या कर्मामध्ये कुठेही चुकत नाही आहेत किंवा कुठेही त्यांना विसर पडत नाही आहे, आपण असं म्हणू शकतो. म्हणजे इथे आता आपण बघूया की भगवंत कर्मामध्ये अडकत नाहीत. मग ते धर्मासाठी अवतीर्ण झाले आहेत हे आपण पाहिलं आहे. मग धर्माच्या रक्षणासाठी कुठे डावं उजवं करावं लागलं. आता आपण पाहिलं इथे की इथे तुम्हाला चित्रात दिसत आहे की युद्धभूमीवर समोर भीष्म पितामह बाण सोडत आहेत आणि एकीकडे अर्जुनही बाण सोडत आहेत. पण काही केल्या अर्जुन त्यांना असा बाण सोडत नाही आहे की ज्यांच्यामुळे त्यांचा एकदम मृत्यू होईल किंवा ते फक्त त्यांच्या बाणाला उत्तर देत आहेत आणि युद्ध करत आहेत की ते युद्ध मग चालूच राहील. त्याचा पुढे काही हेच नाही, कारण की दोघंही तोडूस तोड धनुर्धर. आणि मग अशा वेळी हे जेव्हा भगवंतांना कुठेतरी लक्षात आलं तेव्हा ते उतरले, कारण की धर्माचं रक्षण भीष्म पितामह किती महान असो अगर नसो, पण आज ते अधर्माची साथ देत होते. त्यामुळे त्यांचा मृत्यू म्हणा किंवा त्यांना हरवणं तिथे गरजेचं होतं. आणि म्हणून ते काय केलं की रथावरून खाली उतरले आणि रथाचं चाक जे आहे ते त्यांनी हातात घेतलं, की जिथे भगवंतांनी सांगितलं होतं, श्रीकृष्णांनी सांगितलं होतं, मी शस्त्र उचलणार नाही, मी तिथे असेल पण मी शस्त्र उचलणार नाही. पण धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी ते थोडंसं आपण म्हणतो ना डावं उजवं, तसं ते म्हणाले की मी कर्मांनी बद्ध नाही आहे, मला कुठल्याही बंधनात मी अडकत नाही. त्यामुळे धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी त्यांचा शब्द सुद्धा ते मोडायला पुढे मागे झाले नाही. पण मग अर्जुनाने त्यांचे पाय धरले की भगवंता तू तुझा शब्द मोडू नकोस, की मी त्यांना तो बाण मारतो आणि तिथे त्यांना थांबवलं. भगवंत भक्ताला जे आपण पाहिलं ज्या भावनेने तुम्ही देतात त्या भावनेने भक्त परत करतो. तेही इथे उदाहरण आहे की कृष्ण सुदामा ही गोष्ट आपल्याला माहिती आहे, आपण अनेक वेळा ऐकलेली आहे. सुदामा भगवान म्हणजे अन्नान्न दशा होती, पण त्या दशेतही ते भगवंतांचं नाव घेत होते आणि कुठेही त्यांच्या विहित कर्मामध्ये ते चुकले नाहीत. आणि मग काय झालं, जेव्हा ते द्वारकेला आले भगवंताला भेटायला, तेव्हा द्वारकेला त्यांनी अशा वस्त्र जीर्ण झालेलं आहे. एकीकडे द्वारकाधीश आणि दुसरीकडे त्यांचा मित्र असा की तो त्याचे वस्त्र जीर्ण झालेले आहेत. संपूर्ण शरीरावर सुरकुत्या आहेत, कारण की 2 वेळेचा पोटभर जेवायला नाही वगैरे इतकी दशा आहे. पण अशा अवस्थेतही त्यांनी त्यांचं स्वागत केलं. नुसतं स्वागत नाही केलं, तर त्यांचे पाय धुतले, त्यांची पूजा केली, त्यांना आत बोलवलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवंतांनी त्यांना, आणि मग तेव्हा त्यांना असं काही वाटलं नाही की मी कोणीतरी भगवंत आहे, हा कोणीतरी माझा भक्त आहे वगैरे नाही. भगवंत आपल्या कुठल्याही कर्मामध्ये बंधनामध्ये अडकत नाही. आणि जो हे भगवंत सांगतात की जाणतो, पुन्हा सांगतात की जो हे जाणतो तो नक्कीच त्याच्या पण कर्मफळामध्ये त्याच्या बंधनामध्ये अडकत नाही. आणि मग पुढे म्हणतायत, हा एक महत्वाचा श्लोक आहे. हरे कृष्ण माताजी. कर्मणो ह्यपि बोद्धव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मग मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता
कर्मणो यपि बोधव्यम बोधव्यम च विकर्मणा. इथे म्हणतात की इतकी गुंतागुंत इतका अडकलेला आहे, म्हणजे आपण एखादा दोऱ्याचा गुंतवळा झालेला असतो किंवा असं की ते सोडवणं कठीण असं हे आपल्या कर्माचं सुद्धा एकमेकांमध्ये इतकं अडकलेलं असतं की आपल्याला नाही समजत. कर्माची गुंतागुंत ते काय योग्य काय अयोग्य हे आपल्या समजण्याच्या पलीकडे आहे. मग हे कुठेतरी आपल्याला जाणणं गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी आपण एक थोडंसं इथे चार्ट बनवलेला आहे. बघूया की विकर्मी, कर्मी आणि अकर्मी. म्हणजे काय तर विकर्म हे कसे असतात की ज्यांच्यामध्ये तमोगुण वाढीस लागलेला आहे, शास्त्रांवर विश्वास नाही, शास्त्र काय माहित नाही किंवा विश्वास नाही, योग्य अयोग्य याची जाण नाही, मग ते वेदांचं पालन करत नाहीत. मग अशा लोकांचं अधःपतन होण्याचा संभाव्य धोका असतो. ज्यांना गुरु मान्य नाही, साधू संत मान्य नाही, शास्त्र मान्य नाही. आणि मग आपला मानवी जीवनाचा मूळ उद्देश काय आहे की आपला मानवी जन्म मिळाला, मग काय फक्त खा प्या मजा करा हा हा मूळ उद्देश आहे का? तर हे कुठेतरी त्यांचं असे जे असतात हे विकर्म म्हणजे काय की आपल्यातले जे दोष की आपलं जे चुकीचं कर्म आहे किंवा पाप कर्म आहेत असे जे आहेत की ज्याला आपण पापी म्हणू शकतो असे आहेत हे विकर्मी. मग कर्मी म्हणजे कोण की जे ज्यांचा देवावर विश्वास आहे, भगवंतावर विश्वास आहे, म्हणजे पूर्ण आहे नाही आहे पण आहे विश्वास, श्रद्धा आहे, कुठेतरी वेदांचं पालन करत आहेत, धर्माचं करतात आपल्या सोयीनुसार पालन करत आहेत. मग अशा लोकांचं काय होतं की त्यांना त्यांची जर पुण्यकर्म वाढत गेले तर मग काय होतं की कदाचित त्यांना पुढचा जन्म चांगला जन्म मिळतो, एखाद्या गुणवान कुटुंबामध्ये जन्म मिळतो, किंवा अजून जर पुण्यकर्म चांगले असतील तर त्यांना स्वर्ग प्राप्ती होऊ शकते. पण मग परत कसं आहे की तुमचं पुण्यकर्म क्षीण झालं, पुण्याची कर्माची शिदोरी संपली की परत मृत्यू लोकामध्ये या, परत कर्म करा, परत मग ते कुठलं कर्म आहे, पापकर्म आहे, पुण्यकर्म आहे, परत मृत्यू लोकामध्ये आहे. त्याच्यासाठी पुन्हा मृत्यू लोकात म्हणजे पृथ्वी लोकामध्ये जन्म आहे. तिसरा भाग काय आहे अकर्मी हे काय असतं, याला कृष्ण कर्म सुद्धा म्हणतात. कृष्ण कर्म जे भगवंताची भक्ती करता आहेत. भक्ती कशी करता आहेत की निष्काम भक्ती, फळाची अपेक्षा न करता आहेत. नुसती भक्ती नाही, कुठे सेवा करता आहेत, जी मिळेल ती सेवा करता आहेत. मग ते आणि मग काय होतं की आणि कुठल्याही फळाची अपेक्षा न करता मग काय होतं की यांना कसं आहे की क्रमशः हळूहळू त्यांची आध्यात्मिक प्रगती वाढत जाऊन मग त्यांचं जेव्हा म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपण ह्या जन्मामध्ये म्हणजे आपण जर 0 to 100 जर आपण बघायचं झालं तर आपल्याला आता ह्या जन्मामध्ये आपल्याला काहीच नाही, अकर्म काही नाहीये. मग आपण कुठेतरी आता भगवंताची भक्ती करतो आहे, कुठेतरी निष्काम भावनेने करतोय, सुरू केलं. मग एका जन्मामध्ये तुम्ही 0 to 10% म्हणजे तुम्ही 10% भक्ती केली, तर तीच भक्ती, तेच पुण्य म्हणजे ते जे काही आहे ते तुमचं ते पुढच्या जन्मात कॅरी फॉरवर्ड होतो आहे. आणि मग पुढच्या जन्मामध्ये तुम्हाला तशाच पोषक वातावरण मिळतं आहे, तशाच कुटुंबामध्ये जन्म होतोय. आणि मग पुढच्या जन्मात अजून तुम्ही चांगल्या पद्धतीने भक्ती करता आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही भगवंताची पूजा अर्चा सेवा जे काही करता आहेत ते. आणि मग 11 पासून मग परत पुढे कुठे त्या जन्मामध्ये 30 पर्यंत आलात, तर त्याचा पुढचा जन्म ते मग 31 पासून असं करत करत जेव्हा तुम्ही 100 पर्यंत जातात तेव्हा तुम्हाला मोक्ष मिळतो. म्हणजे काय की क्रमशः तुम्हाला मोक्ष मिळतो. एखादं असं असतं की त्याच जन्मामध्ये ते एवढी भक्ती करतो, एवढी साधना करतोय की कदाचित त्या एका जन्मामध्येच मोक्ष मिळतो. काहींना क्रमशः मिळतो. प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. पण हे जे आहे अकर्म, आणि म्हणून भगवंताने काय सांगितलं आहे, कृष्ण सेवा, भगवंताची सेवा करा, भक्ती करा. आपण बघणार आहोत की 9 प्रकार आहेत. तर ते सुद्धा आपण पुढच्या अध्यायात बघणार आहोत, की जेणेकरून आपल्याला अकर्माचा बॅलन्स वाढवायचा. मग हे प्रत्येक काय आहेत की हे बॅलन्स आहेत. हे म्हणजे पापकर्म, पुण्यकर्म आणि कृष्ण कर्म, की ज्याच्यामुळे काय होतं विकर्मी, कर्मी, अकर्मी, की ज्याच्यामुळे काय होतं पाप कर्म केलं तर एक तर आपल्याला अधःपतन होतं आहे. मनुष्य जन्मापासून कुठलातरी दुसरा जन्म मिळेल, नाहीतर अजून लोअर प्लॅनेट्स मध्ये आपण जाऊ. पुण्यकर्म जरी केलं तरी काय, जरी स्वर्ग प्राप्ती झाली तरी काय, पुण्याची शिदोरी संपली, बॅलन्स संपला की परत या बॅक टू मृत्यूलोक. मृत्यूलोकामध्ये परत या, परत कर्म करा, परत मग तेच
तुम्ही काय काय बरोबर आहे, मग मृत्यू झाल्यानंतर मग परत हे सगळं आपलं सगळं मांडणार, काय म्हणतात ना तो हिशोब, की कोणाचं किती कोणाचं किती. मग अकर्मवाल्यांचं कसं आहे, की हळू क्रमशः भगवंताची भक्ती करत करत अध्यात्माची प्रगती झाली, की त्यांना वैकुंठ धाम मिळतं. म्हणजे हे 3 प्रकार आहेत. तर हे आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे, की आपण आपलं कर्म कसं आहे आणि त्याचा आपल्याला काय दोष आहे. कर्म केलं, की त्याचा परिणाम. त्याचा परिणाम म्हणजे बंधन. मग तुम्ही विकर्मी आहात, तुम्ही कर्मी आहात. मग तुम्ही सकर्म केलं, जसं आपण मगाशी पाहिलं, की तुम्ही जसं मी उदाहरण दिलं, की मुलाच्या लग्नासाठी तुम्ही काहीतरी भक्ती केली, काहीतरी पूजा केली. मग तुम्ही सकर्म केलं. म्हणजे काय केलं, पण त्याच्या कर्माच्या बंधनात अडकतायत. म्हणजे काय, की तुम्ही अ, एक ध्येय ठेवून तुम्ही ते केलं. तुम्हाला त्याचं फळ मिळालं, मुलाचं लग्न झालं. पण मग काय झालं, बॅलन्स परत सुरू झाला. मग परत मृत्यूलोकामध्ये परत पुढचं कर्म करा. म्हणजे सकाम कर्म किंवा कर्मी जे असतात त्यांना पुन्हा अ, त्या जन्म-मृत्यूच्या चक्रामध्ये आपण अडकतोच आहे. पण ह्या जन्म-मृत्यूच्या चक्रातनं आपल्याला कोण बाहेर काढू शकतो? तर जे आपलं अकर्म आहे, जे कृष्ण कर्म आहे, की जे निस्वार्थी भावनेने निष्काम भक्ती ज्याला आपण म्हणतो, की त्या पद्धतीने आपण जेव्हा भगवंताची पूजा अर्चा करतो आहोत, भक्ती करतो आहोत, सेवा करतो आहोत, तेव्हाच आपण ह्या विळख्यातून बाहेर पडू शकतो. नाहीतर मग कुठेतरी पुण्याचा बॅलन्स वाढला, जा स्वर्ग लोकात कमी झाला, परत या मृत्यू लोकात किंवा पापं वाढली तर परत जा, मग कुठेतरी अधःपतन होतंय, मग परत पुन्हा तुमचा उद्धार होणं फार कठीण असतं हे सगळं. तर हा सगळा गुंतागुंतीचा अ, हे म्हणून म्हणतात की कर्मणोपी बोधव्यम, की ते फार गुंतागुंतीचं आहे. काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. मग इतके प्रश्न असतात आणि मग त्याच्यावर उत्तर काय ते पण भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानं ज्ञानं नस्तत्त्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मग आता आपण हे पाहिलं की नाही, कर्माची गुंतागुंत. बापरे, म्हणजे मी आता हे कळलंय हे की कुठल्या बॅलन्स मध्ये. आता आजपासून तुम्ही विचार कराल की नाही, बाबा मग आता मी हे कर्म केलं म्हणजे हे काय नेमकं काय आहे, कर्म आहे, विकर्म आहे, अकर्म आहे, हो की नाही. मग हे हे कळणार कसं. म्हणून मग त्याच्यासाठी भगवंत काहीतरी प्रश्न मनात निर्माण करतात आणि तेच उत्तर देतात आध्यात्मिक गुरूंकडे जाऊन. आणि म्हणून आध्यात्मिक गुरूंची आपल्याला आवश्यकता असते, गरज असते. मग आध्यात्मिक गुरु, पण मग ते गुरु कसे असले पाहिजे, परंपरेतून आलेले, की तेवढं आपल्याला तेवढी चाचपडणी करणं गरजेचं आहे. तेवढं आपल्याला बघणं गरजेचं आहे, की हे गुरु परंपरेतून आलेलं आहे का, हे ज्ञान जे आहे ते आपल्याला परंपरेतून येत आहे का, ते योग्य आहे का. आणि कारण की हल्ली आपण कलियुगात आहोत ना, कलियुगात काहीही होऊ शकतं. आपल्याला माहिती आहे, आपण रोज अगदी पेपर वाचतोय, बातम्या बघतोय, काय काय आपल्या आजूबाजूला काय काय घडत असतं. आणि म्हणून जे परंपरेतून आलेले गुरु आहेत किंवा परंपरेतून आलेलं ज्ञान जे आहे, की ते ग्रहण करावं, ती माहिती संकलित करावी, ते ज्ञान ग्रहण करावं आणि त्यानुसार त्याचं अनुशीलन करावं किंवा त्याच्यानुसार आपण आपली पुढची वाटचाल किंवा आपलं ध्येय जे आहे ते ठरवावं. आणि म्हणून भगवान सांगतात, की आणि म्हणून आध्यात्मिक गुरु, की जे जे आपल्याला काय सांगतात, की ते आपल्याला नम्रपणा काय आहे, संयम काय आहे ते कुठेतरी सांगताहेत. सेवा काय आहे. आपण म्हणतो विहित कर्म कालपासून म्हणतो आहे. मग विहित कर्म मग योग्य काय आहे, अयोग्य काय आहे. अनेक गोष्टी आपण रोजच्या घरात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत करत असतो. अनेक गोष्टी करत असतो. पण अगदी आपण नुसतं जरी बसलो आहे असं वाटलं आपण काही नाही करत आहे. पण मनात विचार सुरू आहेत ना. मग ते पण एक कर्मच झालं. हो की नाही. असं होतच नाही की आपण 1 मिनिटही कर्म करत नाही. आपला आत्मा हा क्रियाशीलच आहे. काही ना काहीतरी सुरूच असतं. असं शांत बसलं तरी मनात 10 विचार येऊन जातात. हे मग तो विचार, मग कोणाचं उणं-धुणं असेल, कोणाचं काय झालं, म्हणजे काहीतरी विचार असतो. मग तेही कर्मच झालं की नाही. मग हे सगळं काय? मग हे चुकीचं आहे का, बरोबर आहे का? की मग हे कसं मी थांबवू? ह्यासाठी आपल्याला आध्यात्मिक गुरूंची गरज आहे. आणि मग जेव्हा आपण आध्यात्मिक गुरू आपल्याला भेटतात किंवा ते आपल्याला कळलं, मग आपल्याला ते होमवर्क देतात. साधना भक्ती शिकणार आहोत 12व्या अध्यायामध्ये.
मग आपल्याला काय प्रभुपादांनी होमवर्क दिलेला आहे 16 माळा जप, की जेणेकरून आपल्यामध्ये काहीतरी बदल होईल, अंतर्बाह्य असा बदल होईल आणि मग हळूहळू पुढे सगळं. पण आधी आपण काय कुठल्याही वस्तू आणली की आधी आपण त्याच्यावरती धूळ झटकतो, साफ करतो. मग ते जे सगळं जे आहे अंतर्बाह्य शुद्धीकरण, त्याच्यासाठी आपल्याला होमवर्क दिलेला आहे 16 माळा जप. मग तो कुठेतरी सुरू करायचा आहे. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगते की तुम्ही एक माळापासून सुरुवात करा. एकाच्या 2 होतील, 2च्या 4, 4च्या 8, 8च्या 16 हळूहळू होतील. ओव्हरनाईट कुठलीही गोष्ट होत नाही. पण तुम्ही आता कुठेतरी भगवद्गीता शिकता आहात, आपण आता त्याचं अध्ययन करतो आहे, तर आपल्याला नामजप करायचं. नामजप आपल्याला, कारण की कालच आपण पाहिलं की नाही की आपलं कर्म हा यज्ञ कर्म, मग कुठलंही विहित कर्म कुठलं आहे, कलियुगातलं यज्ञ कर्म कुठलं आहे, इति कर्म कुठलं आहे, तर नामजप. म्हणून आपल्याला नामजप करायचा. नामजप करता करताच आपल्याला कुठेतरी आध्यात्मिक गुरूंची सांगड मिळेल, त्यांची भेट होईल. तेच बरोबर आपल्याला सगळं घडवून आणतात आणि योग्य अयोग्याचं आपल्याला मार्गदर्शन करतील. ज्ञान काय आहे, तत्वज्ञान काय आहे हे सांगतील आणि हळूहळू आपल्याला आत्मसाक्षात्काराच्या वाटेवर किंवा आपलाच उद्धार होण्याच्या वाटेवर आपल्याला बरोबर मार्गदर्शन करतील. आणि म्हणून भगवंत सांगत आहेत की तुम्हाला आध्यात्मिक गुरूंकडे जाऊनच तुम्हाला हा प्रयत्न करायचा आहे. मग स्वतः ह्याच्यामध्ये त्यांनी ते सुद्धा चुकलेले नाही आहेत. प्रभू रामचंद्रांनी त्यांच्या अवतारामध्ये किंवा श्रीकृष्णांच्या अवतारामध्ये ते सुद्धा सांदीपनींच्या ऋषींच्या आश्रमात गेलेच होते, हो की नाही? जेव्हा ते मथुरेमध्ये आले, मग मथुरेमध्ये कंसवधानंतर ते सांदीपनींच्या ऋषींच्या आश्रमात जाऊन त्यांनी प्रॉपर विद्या घेतली की नाही? 64 विद्या त्यांनी आत्मसात केल्या. त्या किती पटकन केल्या किंवा हे केलं ते बाजूला राहिलं, पण ते ते गेले, त्यांनी सुद्धा गुरु केलं, गुरु स्वीकारला, गुरूंच्या घरी राहिले, गुरुमातेंची सेवा केली, तिथे जे काही होतं ते सगळं स्वीकारलं. आणि म्हणजे आध्यात्मिक गुरूंची त्याच्यासाठी गरज असते की आपल्याला मार्गदर्शन मिळतं. आणि हेच कुठेतरी भगवंत सांगता आहेत. मग इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आजच्या अध्यायात आपण काय पाहिलं की कृष्णाबद्दल, तेव्हा भगवान श्रीकृष्ण कोण आहेत, मग ते आपण पाहिलं. मग त्याच्यानंतर मग सर्व मार्गाचं ध्येय आणि वर्णाश्रम म्हणून व्यवस्थेचा निर्माता कोण आहे, तर स्वतः भगवान श्रीकृष्ण आहेत. मग कर्मणो ह्यपि बोधव्यम, मग कर्मयोग काय आहे. मग आपण कर्माचे 3 प्रकार पाहिले. मग त्याच्यानंतर आपल्याला दिव्य ज्ञानाची प्राप्ती किंवा पारंपरिक ज्ञानाचं सामर्थ्य आपल्याला जर ते कोणामुळे होणार आहे, तर आपल्याला आध्यात्मिक गुरूंचं जे आहे ते कुठेतरी आपल्याला त्यांची गरज लागणार आहे. मग आपल्याला ज्ञान काय आहे, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, दिव्य ज्ञानाची प्राप्ती जेव्हा आपण भगवंतांच्या म्हणजे आध्यात्मिक गुरु जे आहेत त्यांना आपण, आध्यात्मिक गुरु कसे असले पाहिजे, त्याचे परंपरेतून आलेले असले पाहिजे. तर हे कुठेतरी आजच्या अध्यायामध्ये आपण पाहिलेलं आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे, ज्ञानयोग. हरे कृष्णा सगळ्यांना.